नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारच्या देऊळमक्के शिरवे ग्रामात धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेचा वार्षिक महोत्सव. कारवार तालुक्याच्या देऊळमक्की ग्रामपंचायत व्याप्तीच्या शिरवे ग्रामात शिरवे प्रगती बंधू पंगड तसेच स्वसहाय संघावतीन 18वे श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेचा वार्षिकोत्सव मोठ्या दबाजान झालो. स्थानिक श्री नारायण देवाली महापूजा झाल्यानंतर स्थानिक कलाकारातर्फे नागेश्वर क्षेत्र महात्मे हो यक्षगान सादर केलो. शिरवे ग्राम लहान ग्राम झाल तरी गेल्या 17 वर्षाच्यान श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेचा वार्षिकोत्सव एक जात्रेप्रमाणे सादर करतात. तसेच प्रत्येक आयतवाराक ग्रामात स्वच्छता कार्यक्रम तसेच घराघरात श्रमदान करून धर्मस्थळ संघाचे नीती नियम पाळतात आणि सगळे योजनेचा लाभ घेतात. या कार्यक्रमात उद्घाटक म्हणून देऊळमक्की ग्रामपंचायत अध्यक्ष संतोष गौडा, प्रगती बंधू स्वसहाय संघाचे अध्यक्ष रामकृष्ण गौडा, मुखिल सोयरे म्हणून धर्मस्थळ संघाचे योजनाधिकारी विनायक नाईक, इतर खात्याचे भास्कर, अनूप, ग्रामपंचायत सदस्य संतोष गुंगी आणि इतर संघ संस्थेचे प्रतिनिधी हजर आशिले. ಕನಸೇನಿತ್ತು ಆ ಕನಸನ್ನ ಅರ್ಥ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅದನ್ನ ಅನುಷ್ಠಾನ ಮಾಡಿದ್ರೆ ಮಾತ್ರ ಆ ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ ಯೋಜನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಯಶಸ್ವಿ ಆಗುತ್ತೆ. ಪೂಜ್ಯರು ಕಂಡಂತ ರಾಮರಾಜ್ಯದ ಕನಸು ನನಸಾಗುತ್ತೆ. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಶ್ರದ್ಧೆ ಮತ್ತು ಭಕ್ತಿ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾಗಿರುವಂತಹ ವಿಚಾರ. ಇಲ್ಲಿ ಸಂಸ್ಕಾರ ಸಂಸ್ಕೃತಿಯೇ ಆ ಊರಿನ ಶ್ರೀಮಂತಿಕೆಯನ್ನು ತೋರಿಸ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇವತ್ತು ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಅಲ್ಲಿ ಬಹಳ ಹಣ ಆಸ್ತಿ ಇಟ್ಕೊಂಡು ಇದ್ದವನು ಶ್ರೀಮಂತ ಅಲ್ಲ. ಯಾರು ಒಳ್ಳೆ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನ ಹೊಂದಿದಾರೋ, 4 ಜನರಿಗೆ ಉಪಯೋಗ ಆಗುವಂತ ಕೆಲಸಗಳನ್ನ ಮಾಡ್ತಾರೋ, ನಮ್ಮ ಊರಿನವರೆಲ್ಲರೂ ನಮ್ಮವರು ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡಿರ್ತಾರೋ, ಅಕ್ಕಪಕ್ಕದ ಎಲ್ಲ ಮನೆಯ ಪರಿಸ್ಥಿತಿಗಳನ್ನ ಊರಿನ ಪರಿಸ್ಥಿತಿಯನ್ನ ತಿಳ್ಕೊಂಡಿರ್ತಾರೋ ಅವರೇ ನಿಜವಾದ ಶ್ರೀಮಂತರು. ನಮ್ಮ ಕಲೆ वशिष्ठ गुरुकुल नर्सरी सदाशिवगड कारवार. ऍडमिशन सुरू आसा. आमगेल नर्सरीत 2.5 ते 3 वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी नर्सरी, LKG आणि UKG या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू आसा. आमगेल नर्सरीत स्वतंत्र दिस, प्रजासत्ताक दिस, गोकुळाष्टमी, क्रिसमस, गुरुपौर्णिमा, दसरा उत्सव, दीपावली, संक्रांती, होळी यासारखे सगळे दिस साजरे करतात. प्रार्थना, गाणी, खेळ, नाच, व्यायाम, वर्णमाला अक्षर अशा प्रतिभा कौशल्याचे ज्ञान विद्यार्थ्यांक दितात. गेल्या 4 वर्षाच्यान अमूल्य अशी सेवा दिल्या वशिष्ठ गुरुकुल नर्सरीत नर्सरीच्या विद्यार्थ्यांशिवाय LKG आणि UKG सारख्या विद्यार्थ्यांक सुद्धा ऍडमिशन दितात. आजच भेट द्या आणि ऍडमिशन करा. वशिष्ठ गुरुकुल नर्सरी, महामाया रस्तो, मिलाग्री सोसायटी लागी, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क करा 99866 20486 आणि 9880 368186. अंगणवाडीत फुकट जावची भाय सरकारी अधिकारी आडयतात कारण टक्केवारी कमिशनासाठी असा आरोप. शिरसी तालुक्याच्या गणेशनगरच्या अंगणवाडी केंद्र 6 हिंगा लागी पिवच्या उदकाची शाश्वत व्यवस्था ना जावन स्थळीय गौरी नाईक हेमी स्वतः एकट्यान भाय मारूक ग्रामपंचायतीची अनुमती घेऊन
बाल विकास समिती कडच्यान भाय मारचे बद्दल ठराव करून संबंधित अधिकाऱ्याक सांगले आणि भाय खंडूक सुरवात करून त्या कामात व्यस्त जाल्ली तेन्ना महिला आणि बाल विकास खात्याचे CDPO तसेच सुपरवायझर घटनास्थळावर भेट देऊन भाय मारचे काम थांबवची सूचना केली। अंगणवाडी पोराल्या सुरक्षते दृष्टीन खात्याची उपनिर्देशकी हुल्लीगेम्मा हेमगेल आदेशान ही कामगिरी थांबवू जाय असे CDPO वीणा शिरसीकर हेमी सांगतात असे कळू येला। सार्वजनिकाल्या म्हणण्याप्रमाणे गौरी नाईक हेमगेली एकच चूक ती म्हळ्यार ही भाय कोणीतरी सरकारी फंडांतल्यान केल्यार संबंधित अधिकाऱ्याक टक्केवारी कमिशन मेळत आशिल्ले। स्वतः केल्ल्या कामापेक्षा 1000 पटीन सरकाराल्या भाईचेर कमिशन मेळटले म्हूण संबंधित अधिकाऱ्यान फुकट जावची भाय बंद करचो आदेश दिलो अशी चर्चा चल्ला। संबंधित सरकारी अधिकाऱ्यान हेतूंत लक्ष घाल फुकट जावच्या या कामाक आणि गौरी हेमगेल्या समाजकार्याक सहकार्य करू जाय असे सार्वजनिकाली म्हणणे आसा असे प्रसार माध्यमाक कळयला। कारवार जिल्हा रंगमंदिर शिथिलावस्थेत आशिल्ल्यान नवीन इमारत बांदचो प्रस्ताव। कारवारच्या मालादेवी मैदानाचेर आशिल्ले जिल्हा रंगमंदिर जिल्हास्तरीय सरकारी सांस्कृतिक कार्यक्रमाची माची। हे जिल्हा रंगमंदिर शिथिलावस्थेत आसा म्हूण मोडची तयारी चल्ला। गेल्या 38 वर्सां पयलीं बांदिल्ल्या या रंगमंदिरात इमारतीची शिथिलावस्था जाल्ल्यान नवीकरण जावची साथ दिना अशें तांत्रीक समितीन शिफारस केल्ल्यान जुनी इमारत म्हूण नवीन इमारत बांदचो प्रस्ताव सरकाराक धाडचो निर्धार केल्ल्यान कलाकाराल्या वलयात एक निराशेचो प्रसंग येला अशें कळून येला। एक काला सश्य आसन वेवस्था होड माची कन्नड संस्कृती खात्याचे कार्यालय आणि ग्रंथालय हे या रंगमंदिरात सामील आशिल्ले। इमारतीच्या छपराचे शीट बाद जाल्ल्यान पावसाळ्यात गळता म्हूण PWD खात्याच्या नेतृत्वात नवीकरण करचे कष्ट असे KM रामचंद्र हेमी सांगले। या विषयाचेर जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेत निर्वहणा समितीन सार्वजनिकांच्या सुरक्षतेच्या दृष्टीन विचारविनिमय करून सुमार 10 कोटीच्या आर्थिक संकल्पाचो नवीन इमारत बांदचो प्रस्ताव सरकाराक धाडला असे जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर हेमी कळयला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।